आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आमचे वडील बंधू मदनदादा, त्याचबरोबर मोहनाबा, आमचे मित्र राजेंद्र शेलात, उपस्थित सर्व विकासवरती प्रेम करणारे माझ्यासारखे अगणित असे त्यांचे मित्रमंडळी, सर्वप्रथम या ठिकाणी मी मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी विकासच्या वाढदिवसानिमित्त आपलं स्वागत करतो आणि आपण आपला बहुमोल वेळ खर्च करून ह्या ठिकाणी आल्याबद्दल मनापासून त्याच्या वतीने आणि व्यक्तिशः आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. वास्तविकरित्या मी नेहमी सांगत असतो की माणूस माणसाची श्रीमंती ही जर मोजायची असेल तर ती पैशात मोजली जाऊ शकत नाही. माणसं आपण केवढे जोडतो ह्याच्यावरती अवलंबून असते आणि त्यामुळं आज खऱ्या अर्थाने विकास हा खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे, कारण एवढी माणसं तिने जोडली. मी सुद्धा अनेकदा माझ्या भाषणात सांगत असतो की जागतिक पातळीवरती एक पुस्तक निघतं दरवर्षी, त्याचं नाव आहे फॉर्च्युन 500. म्हणजे जगातले सर्वात श्रीमंत 500 लोक जे आहेत त्या 500 लोकांचे नावं त्यात असतात. तिथपर्यंत ते कसे पोचले, त्यांचा खडतर प्रवास, त्याचा संपूर्ण त्यांची प्रवासाची वाटचाल त्याचा संपूर्ण उल्लेख केला जातो. पण मात्र अनेकदा मी सांगतो की सगळ्यात श्रीमंत जर कोण असेल तर मी आहे. सगळे गोयाशे वर करतात, मदनदादा असतील, विकास शिंदे, डीएम साहेब, सगळे असे काय समजतात स्वतःला. हा समजायचं सोडून देतात, त्यांना काय समजायचं समजते. मग माझ्याकडे अजून कुतूहलाने पाहतात, नेमकं काय बोलायचं, त्यांचं डोकं फिरलेलं असत. एक लक्षात घ्या, श्रीमंत का माहितीये, कारण समजा संपूर्ण जगात उद्या बँकरप्सी, मराठीत काय म्हणतात त्याला, बँकरप्सीला दिवाळखोर जर निघालं, तर हे जो हा जो पैसा आहे हे म्हणजे फक्त कागद ना. पण मी जे असंख्य माणसं गोळा केले त्यांचं ते कधी दिवाळखोळीत जाणार नाही आणि त्यामुळे सगळ्यात श्रीमंत मी असं मी सांगतो की समाजामुळं मी आहे. हे कधी निवडणुकीच्या अगोदर निवडणूक निकाल लागला मग भाषणात काय, माझ्यामुळं समाज आहे. अरे वा, असं कधी घडलं होत. आणि मग नेटवर्कच्या बाबतीत बोलत झालं तर मोबाईलच असत ना, ते हवेतून असत. ते काय टावर असतात, त्या टावर ते त्या टावर आधी मध्ये नाहीच. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आल्यानंतर नेटवर्क कशाला म्हणतात हे मला पाहायला मिळालं विकासाच्या माध्यमातून.